समृद्ध वैभववाडी प्रतिष्ठान वैभववाडी तालुका यांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षीही अरुणा धरण प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांसाठी भोमगाव येथे वृक्षारोपण मोहीम राबवली। अरुणा धरणाची घळमरणी झाल्यापासून गावकरी आपली घरे गावच्या पूर्व दिशेला डोंगर माथ्यावर आपले संसार थाटत आहेत। तिथले प्रसन्न वातावरण व डोंगरदऱ्यांच्या कुशीत घरे उभी राहत आहेत। या प्रकल्पग्रस्त कुटुंबांना नवीन उभारणीसाठी शुभेच्छा म्हणून आंबा, आवळा, कोकम, लिंबू, चिकू, पेरू इत्यादी झाडे वाटण्यात आली। हा कार्यक्रम येथील शेतकऱ्यांना प्रेरणादायी आणि आपलासा वाटावा। हे धरण उभारताना करोडो झाडे झुडपे तोडण्यात आली, पर्यावरणाची हानी झाली। ही हानी भरून काढण्यासाठी थोडासा हातभार म्हणून समृद्ध वैभववाडी प्रतिष्ठानने या परिसरात प्रत्येकाला उपयोगी पडतील अशी झाडे वाटप केली। यावेळी भोम येथील बबन जाधव, आदिनाथ जाधव, प्रभावती जाधव, दिनेश पाटेकर, दत्ताराम भालेकर, विनोद जांभळे, वामन मोरे, शांताराम तळेकर आदी ग्रामस्थ व महिला उपस्थित होत्या। त्याचबरोबर समृद्ध वैभववाडी प्रतिष्ठानचे सभासद गणेश पावले, गणेश मोरे, प्रवीण जामदार, सुशांत मोरे, सचिन सावंत, उमाकांत जाधव, प्रल्हाद जामदार उपस्थित होते। समृद्ध वैभववाडी प्रतिष्ठानतर्फे आज वृक्षारोपणाचा कार्यक्रम आज भोमगाव येथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम होतोय आणि त्यांनी आज आंबा, लिंबू, चिकू अशी अनेक फळझाडं त्यांनी आपल्याला दिलेली आहेत आणि हे त्यांचं जे श्रेय आहे हे न विसरण्यासारखं आहे। आणि दुसरी गोष्ट म्हणजे संतांच्या बाबतीत बोलण्याचं म्हणजे वृक्षवल्ल्याम सोयरी। आज सरकार प्रत्येक ठिकाणी आपल्याला वृक्षारोपण करा, वृक्षारोपण करा, वृक्षारोपण करा आणि ती योग्य संधी आज आम्हाला या समृद्ध वैभववाडी प्रतिष्ठानतर्फे लाभलेली आहे। त्यामुळे त्या प्रतिष्ठानचे आभार मानतो। धन्यवाद। आपल्याला समृद्ध वैभववाडी प्रतिष्ठानमध्ये आपले स्वागत आहे। सर्वप्रथम हा जो समृद्ध वैभववाडी प्रतिष्ठान वृक्षारोपण मोहीम जो कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे तो येथील नवीन वसाहत आहे, त्यासाठी आपण केलेला आहे। ही पहा आधी इथे नवीन वसाहत आपल्याला आपण राबवतो आहे। या वसाहतीतील नवीन घरातल्या लोकांसाठी आपण हे वृक्षारोपण केलेलं आहे। या कार्यक्रमासाठी माननीय श्री प्रदीपजी ढवण यांनी आपल्याला 25,000ची लाख मोलाची मदत करून आणि त्याचबरोबर सर्व सभासदांनी वर्गणी काढून त्यांनी आपल्याला हा कार्यक्रम घेण्यासाठी आपल्याला प्रवृत्त केलेला आहे। त्यांचे सर्वात प्रथम अभिनंदन। दुसरं आहे की आपल्या येथे सर्व लोकांनी आपल्याला सहकार्य करून आपल्याला पूर्णपणे मदत केलेली आहे, त्याच्यासाठी पूर्णपणे त्यांचे सुद्धा आभार। नमस्कार, आम्ही समृद्ध वैभववाडी तर्फे आज भोम गावामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम आयोजित केला होता आणि येथील ग्रामस्थांनी शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद देऊन यावेळी भोमगाव आणि आखोने गाव हे अरुणा प्रकल्पग्रस्त असल्याकारणाने त्यांनी इथं नवीन वस्तीचा इथे प्रारंभ केला आहे, राहण्यास सुरुवात केली आहे। त्यानिमित्ताने ते औचित्य साधून संयुक्त वैभववाडी प्रतिष्ठाननं त्यांना झाडे दिले आहेत। आंब्यापासून आंबे, फणस, चिकू, आवळा त्यांना जी उपयोगी वस्तू जी झाडे आहेत ती अवेलेबल करून दिली आहेत आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने आपण पार पाडला इथे। त्यामुळे सर्व ग्रामस्थांचे आणि शेतकऱ्यांचे समोरून आम्हाला चांगला भरभरून प्रतिसाद चांगला मिळाला आहे।